हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे कीर्ती फूड्स मोमेंट या चॅनलवर. आजचा पदार्थ आहे तो म्हणजे काळ्या वाटाण्यांची भाजी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी रेसिपी स्टेप बाय स्टेप मेन्शन केलेली आहे, तुम्ही ती बघालच. येथे मी सर्वप्रथम भिजत ठेवलेले काळे वाटाणे चांगले शिजवून घेतलेले आहेत आणि हे शिजलेले काळे वाटाण्यांमध्ये आपण चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता मिक्सरमध्ये एक वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी मध्यम आचेवर एक तवा घेऊन त्यामध्ये एक चिरलेला कांदा, सुक्या खोबऱ्यांचे तुकडे आणि हिरव्या मिरच्या घालून ते तेलात चांगले परतून घ्यायचे आहेत. त्यांना चांगले तळून घ्यायचे आहेत. इथे मी चिरलेला कांदा, मिरच्या आणि सुके खोबरे चांगले तेलात तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता या मिश्रणात मीठ घालून हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. इथे मी वाटण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. त्याचे वाटण अशा प्रकारे झाले पाहिजे, तुम्ही बघू शकता वाटण असे तयार झालेले आहे. आता एका भांड्यात तेल घेऊन त्यामध्ये जिरे घातलेले आहे. त्याचबरोबर आले लसूण पेस्टही घातलेली आहे. यामध्ये चिरलेला टमाटर सुद्धा घातलेला आहे. आता यांना चांगले तेलात परतून घ्यायचे आहे. त्यांना चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे. टमाटर गळल्यानंतर त्यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेले वाटण घातलेले आहे आणि त्यांना चांगले एकजीव केलेले आहे. त्यामध्ये थोडे पाणी घालून त्याला चांगली उकळी येऊ दिलेली आहे. आता येथे उकळी चांगली आलेली आहे. साधारण 5-10 मिनिटं तरी उकळ चांगली येऊ द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये शिजलेले काळे वाटाणे घातलेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे शिजलेले काळे वाटाणे यामध्ये घालून झाल्यानंतर त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पुन्हा 5 मिनिटं त्याला चांगले शिजू द्यायचे आहे. आता येथे भाजी चांगली शिजलेली आहे. अशा प्रकारे काळ्या वाटाण्यांची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी ही काळ्या वाटाण्यांची भाजी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक यू ऑल. बाय बाय.